Hello everyone. In this video, we will discuss about causes of buoyant force or why liquids exert an upward buoyant force. लिक्विड्स हे बॉडीवरती सॉलिड बॉडीवरती अपवर्ड डायरेक्शन मध्येच बायनंट फोर्स काय अप्लाय करतात, ते अपवर्डच काय असतात, ते डाऊनवर्ड का नसतात, याचं रिझन या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. सो व्हॉट इज दिस फिगर? ही फिगर काय इंडिकेट करते? व्हॉट इज द नेम ऑफ द फिगर? Figure: mug filled with water immersed in a bucket completely filled with water. मी एक बकेट घेतलेली आहे. ह्या बकेटमध्ये पाणी फिल केलेलं आहे, कम्प्लिटली फिल केलेलं आहे. ही बकेट ही पाण्यानं पूर्णपणे भरलेली आहे आणि ह्या बकेटमध्ये मी दुसरा एक मग त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घेतलेलं आहे. हा तो मग आहे. ह्या मग मध्ये सुद्धा पाणी आहे आणि हा मग ह्या बकेटमध्ये इन्सर्ट केलेला आहे किंवा तो मग बकेटमध्ये बुडवलेला आहे. आता मी जर फोर्सेसचा विचार केला, ह्या मग वरती ऍक्ट होणाऱ्या फोर्सेसचा विचार केला, तर ते फोर्सेस, आता हा फोर्स म्हणजे कुठला फोर्स? इट इज अ फोर्स ऑफ अ वॉटर. पाण्यानं ह्या मग वरती जो फोर्स क्रिएट केला, तो फोर्स किंवा ते फोर्सेस कुठले कुठले असू शकतात पॉसिबली? ते फोर्सेस ह्या मगच्या टॉपला ऍक्ट होत आहेत, ह्या मगच्या बॉटमला ऍक्ट होत आहेत. आणखी टॉप आणि बॉटम सोडूनचा जो काही सरफेस राहिला, हा जो काही सरफेस राहील, सिलेंड्रिकल सरफेस राहील, त्या सिलेंड्रिकल सरफेस वरती ऍक्ट होणारे फोर्सेस. जर मी हा मग 2 डायमेन्शन मध्ये कन्सिडर केला, तर सिम्प्लिसिटीसाठी मी म्हणतोय की लेफ्ट हँड साइड कडून मग वरती ऍक्ट होणारे फोर्सेस आणि राईट हँड साइड कडून मग वरती ऍक्ट होणारे फोर्सेस. तो फोर्स कशाचा आहे? दॅट फोर्स बिलॉंग्स टू फोर्स ऑफ अ वॉटर. पाण्यामुळे आलेला तो फोर्स आहे. तर ही अशी समोर आपल्या फ्री बॉडी डायग्राम आहे. या फ्री बॉडी डायग्राम मध्ये मगच्या आपल्याला असं दिसतंय की मग वरती टॉप कडून फोर्सेस आहेत, बॉटम कडून फोर्सेस आहेत, लेफ्ट हँड साइड कडून फोर्स आहे आणि राईट हँड साइड कडून फोर्स आहे आणि आपल्याला फोर्स इक्विलिब्रियम स्टडी करायचा आहे. सो त्या पॉइंट ऑफ व्ह्यू, पहिलं, द साइड वेज फोर्सेस एक्झर्टेड बाय द वॉटर ऑन द मग बीइंग इक्वल अँड अपोजिट कॅन्सल आउट. म्हणजे मी ह्या मगच्या ह्या ज्या साइडवेज आहेत, ह्या साइडवेज वरती ऍक्ट होणारे जर फोर्सेसचा विचार केला, लेफ्ट हँड साइड आणि राईट हँड साइड फोर्सेसचा जर विचार केला, तर ऑब्वियस त्या फोर्सेसचं मॅग्निट्यूड हे सेम आहे, तर त्याची डायरेक्शन अपोजिट आहे. म्हणजे मी हा लेफ्ट हँड साइडचा फोर्सचा विचार केला, तर हा फोर्स लेफ्ट कडून राईट कडे चाललाय आणि राईट हँड साइडचा फोर्स विचार केला, तर हा फोर्स राईट कडून लेफ्टला चाललाय. त्यांचं मॅग्निट्यूड सेम आहे, पण त्यांची डायरेक्शन अपोजिट आहे. त्यामुळे हे दोन्ही फोर्सेस एकमेकाला काय होतील? कॅन्सल आउट होतील. त्यांचं मॅग्निट्यूड सेम, डायरेक्शन अपोजिट असल्यामुळं. त्यामुळे मी काय म्हणू शकतो की लेफ्ट हँड साइड फोर्स इज इक्वल टू राईट हँड साइड फोर्स. सो लेफ्ट राईट किंवा साइडवेजचे जे काही फोर्सेस होते त्याचा प्रश्न मिटला. दे आर बॅलन्सिंग इच अदर. आता प्रश्न राहिला टॉपचा हा सरफेस ए बी, हा एक टॉपचा सरफेस आहे मगचा, आणि बीसी हा जो काही सरफेस ग्रीन कलर मध्ये दिसतो आपल्याला, ग्रीन कलर सरफेस, इट इज सरफेस सीडी, इट इज द बॉटम ऑफ द मग, आणि सरफेस ए बी जो आहे हा ऑरेंज कलर मध्ये जो दिसतो आपल्याला, दॅट इज टॉप सरफेस ऑफ दॅट मग. टॉपला आणि बॉटमला ऍक्ट होणाऱ्या फोर्सेसचा आपल्याला ते फोर्सेस काय येतात ते आपल्याला बघायचं आहे. हे लॉजिक आपल्याला माहित आहे, हा लॉ आपल्याला माहित आहे, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे की प्रेशर एक्झर्टेड बाय लिक्विड इन्क्रीजेस विथ डेप्थ. सो हा फॉर्म्युला सुद्धा आपण डिराईव्ह केला होता. सो द प्रेशर इज इक्वल टू एच इंटू डी इंटू जी. इथं एच म्हणजे काय होती? डेप्थ होती. डी इज वॉट द डेन्सिटी ऑफ द फ्लुइड अँड जी इज द ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. प्रेशर एक्झर्टेड बाय द लिक्विडनं एक्झर्ट केलेलं प्रेशर हे डेप्थ जशी वाढत जाईल तसं वाढत जात. तर ह्या मगच्या बाबतीत मग वरती ऍक्ट होणाऱ्या फोर्सेसचा जर मला विचार करायचा असेल, तर मला तो मग पाण्यामध्ये कुठला सरफेस किती डेप्थला आहे याचा विचार करावा लागेल. हे जर मी विचारात घेतलं,
द फर्स्ट ऑब्झर्वेशन इज द टॉप सरफेस ए बी, हा टॉप सरफेस ए बी ऑफ द मग इज ॲट अ लोअर डेप्थ इन द वॉटर. म्हणजे मी डेप्थचा जर विचार केला, सगळ्यात महत्वाचं ही बकेट मी कम्प्लिटली फिल्ड आहे पाण्यानं असं म्हटलेलं आहे. हा सरफेस ऑफ वॉटर आहे, म्हणजे कम्प्लिटली इथपर्यंत ते पाणी फिल्ड आहे त्या बकेटमध्ये. हा सरफेस ऑफ वॉटर आहे. सरफेस ए बीच्या डेप्थचा ह्या सरफेस ऑफ वॉटर पासून जर मी विचार केला तर डेप्थ मला इतकी दिसते. सो दिस इज द डेप्थ फॉर द सरफेस ए बी. कशासाठी? सरफेस ए बी साठी. पण तेच जर सरफेस बीसी साठी जर मी विचार केला तर व्हॉट इज द ऑब्झर्वेशन? बॉटम सरफेस सीडी ऑफ द मग इज ॲट अ ग्रेटर डेप्थ इन द वॉटर कम्पेअर टू द सरफेस ए बी. ही जर मी डेप्थ सीडी डेप्थ जर मी विचार केली सरफेस सीडी साठी तर ही डेप्थ का आहे? जास्त आहे. ही डेप्थ जर जास्त असेल सरफेस सीडी साठी तर ह्या सरफेस वरती इथं ऍक्ट होणारे जे काही फोर्सेस आहेत त्या फोर्सेसचं मॅग्निट्यूड हे सरफेस ए बी वरती ऍक्ट होणाऱ्या फोर्सेसच्या मॅग्निट्यूड पेक्षा जास्त असणार. आपण अगोदरच म्हटलं की लेफ्ट हँड साइड आणि राईट हँड साइड किंवा साइडवेज वरती येणारे जे काही फोर्सेस आहेत ते एकमेकाला बॅलन्स झाले, त्यामुळे ते एकमेकाला कॅन्सल आउट झाले. राहायला होता प्रश्न फक्त टॉप आणि बॉटमचा. आता टॉप आणि बॉटम मध्ये आपल्याला काय दिसतं की सरफेस ए बी इट इज ॲट अ लोअर डेप्थ कम्पेअर टू द सरफेस सी डी. त्यामुळे सरफेस सी डी इथं असणाऱ्या फोर्सेसचं मॅग्निट्यूड ही डेप्थ जास्त असल्यामुळं तिथं फोर्सेसचं मॅग्निट्यूड जास्त येणार. जर मी फोर्स इक्विलिब्रियम केलं, लेफ्ट राईटचा प्रश्नच मिटलं. आता राहिला प्रश्न फक्त टॉपचा आणि बॉटमचा. नेट फोर्स जर मी कॅल्क्युलेट केला, टॉप सरफेस ए बी वरती ऍक्ट होणारे फोर्सेस जे होते ते डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत होते आणि सरफेस सीडी वरती ऍक्ट होणारे फोर्सेस हे अपवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत होते. पण बॉटम वरती ऍक्ट होणाऱ्या किंवा सरफेस सीडी वरती ऍक्ट होणाऱ्या फोर्सेसचं मॅग्निट्यूड हे सरफेस ए बी पेक्षा जास्त आहे, कारण तिथं डेप्थ जास्त आहे. आणि त्यामुळं जर मी नेट फोर्स कॅल्क्युलेट केला, सरफेस ए बी वरती डाऊनवर्ड ऍक्ट होणारा फोर्स आणि सरफेस सीडी वरती अपवर्ड ऍक्ट होणारा फोर्स, अपवर्ड ऍक्ट होणारा इथला फोर्स मॅग्निट्यूड हे ह्या डाऊनवर्ड फोर्स पेक्षा जास्त आहे. त्यामुळे नेट फोर्स काय येणार? अपवर्ड येणार. सो नेट फोर्स हा सरफेस सीडी हायर डेप्थला असल्यामुळं नेट फोर्स म्हणजे हा फोर्स आणि हा फोर्स, ह्या दोन फोर्सचा नेट फोर्स इट विल ऍक्ट इन अ अपवर्ड डायरेक्शन. तो जो काही नेट फोर्स आहे दॅट नेट फोर्स इज ऍक्च्युली बायनट फोर्स. सो दॅट इज द रिझन. म्हणून काय होतो, सॉलिड वरती ज्यावेळी आपण तो फ्लुइड मध्ये इमर्स करतो त्यावेळी ऍक्ट होणारा जो नेट फोर्स आहे किंवा बायनन्स फोर्स आहे तो नेहमी त्या सॉलिड बॉडीवरती अपवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट. थँक्यू.